या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई, वाशी, नवी मुंबई. बोलो भीमसेन तीर्थ स्वामी गुरु महाराज की. जशी कार्यक्रमाची बसील पूज भक्तराज पाटील कुणाल पाटील भक्तराज पाटील. सागर कांबळे गोड कलाकार आणि प्रति वर्ष गणपतीला पाया म्हणा येऊन सेवा करतात. समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो गणराज गणपती
सुरपती मंगल मूर्ती. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा. आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा. सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर. सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक. गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक. श्री हरि चरण भकुति प्रदायक. श्री हरि चरण भकुति प्रदायक. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई.
एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई वाशी नवी मुंबई. जय गुरु गणेश जय जय गणेश पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्ष मां आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन पूजन केल्लले फल उदरांतु धारण पूजन केल्लले फल उदरांतु धारण अनुपम मूर्तीले काणिकेचे आस्थान अनुपम मूर्तीले काणिकेचे आस्थान आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना गुरु गणेशा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गणेशाले चरणांक
शरणैले संपूर्ण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण आनंद घेऊन रे तो गजानना आनंद घेऊन रे तो गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे तू गजानना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्री हरि चरण भकुति प्रदायक श्री हरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति
सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा
या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई.
या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई वाशी नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई वाशी नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई वाशी नवी मुंबई.
विजय कामत मंडल चेयरमैन डॉक्टर पूजन भाई गिरिराव गणेश प्रभु रवि गिरे दीपक सेने अनिल कामत अन्य गणेश प्रभु नमन कामत अन्य सेवा दिले होगा मंडलाचे सेक्रेटरी प्रशांत पुराणे दिले होगा विजय कामत दिले होगा
पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्ष मां आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई. पार्वती पोरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना गुरु गणेशा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे तू गजानना.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन
सुरक्षा मागता भाग्याची भिक्षा संसाराची सुरक्षा अंगणात मागिले अंगण करता पूर्ण अंगणात मागिले अंगण करता पूर्ण काळिकेचो देव सकल योगाक कारण काळिकेचो देव सकल योगाक कारण घेरे तुरंग पूजा गजानना घेरे तुरंग पूजा गुरुकृपेन चलता वैभवाचो उत्सव गुरुकृपेन चलता वैभवाचो उत्सव सर्वांग भांग्र शिंगार ज्योतिचो देवो सर्वांग भांग्र शिंगार ज्योतिचो देवो वरस वरस गेवनु येत्ता सुखाचो पावसो वरस वरस गेवनु येत्ता सुखाचो पावसो विश्वाचो अधिपती देव आमगेलो गणेशो विश्वाचो अधिपती देव आमगेलो गणेशो हे रे तुरंग पूजा गजानना गे रे तुरंग पूजा हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना घे रे तुरंग पूजा गजानना घे रे तुरंग पूजा घे रे तुरंग पूजा गजानना घे रे तुरंग पूजा अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदं तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे घे रे तुरंग पूजा घे रे तुरंग पूजा गजानना घे रे तुरंग पूजा जय जय गणेश पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्षमा आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना शिवानी आनंद घेऊन यो 90.17%. आनंद घेऊन
सगळ्यांनी क्लॅप करू का? शिवानी प्रभू, समृद्धी विनायक भंडारकर 82.50, समृद्धी भंडारकर, अनन्या अरविंद पाई 81.60, अनन्या अरविंद पाई, अक्षर मालगी 80.60, अक्षर मालगी, अक्षर मालगी, सानवी सचिन नायक 80.17%, अनन्या अरविंद पाई, एक मिनिट एक आमगेले चेंडूवाक आम्ही मोटिवेट करू का? सगळ्यांनी क्लॅप करू का म्हणून विनंती. सानवी सचिन नायक इगेल बापू आमगे लोटूची कमिटी आसा, सचिन नायक इगेल आजो शेखर नायक. ताजे नंतर IGSC आता ICSE जालेलं आसा, IGSC 10th स्टँडर्ड रुद्रा सलील भंडारकर 98.33. Give her a big hand. IGSC 98.33. बोलो गणपती बाप्पा. सहील गुरुदत्त नायक 97%. सहील गुरुदत्त नायक 97%. Yo. Give him a big hand. सुशील सुहास समगोर 95.80%. सुशील सुहास समगोर 95.80%. आता SSC बोर्ड, महाराष्ट्राच्या बोर्डाचे SSC रम्या शिवानंद नायक 96.60. रम्या शिवानंद नायक 96.60. असं अमृता श्रीनिवास शानबाग 96.20. अमृता श्रीनिवास शानबाग. रोहन निलेश कोपीकर 95.60. और बुधोंतो रोहन निलेश कोपीकर 95.60. त्याच्यानंतर आर्या माधव हेगडे ठीक वाईट तो झाला 96.20. आर्या माधव हेगडे. आर्या माधव हेगडे ऐलस्वा. कडेरे गौरी प्रशांत भंडारकर 95%. गौरी प्रशांत भंडारकर. रुचिता रवींद्र भट्ट 94.20. रुचिता रवींद्र भट्ट 94.20. पवित्रा रामनाथ पै 93%. पवित्रा रामनाथ पै. त्याच्यानंतर गौरव सुधीर पुतली 92.80. गौरव सुधीर पुतली 92.80. ऐलस्वर. अनंत गणेश शानबाग 92.40. गणेश अनंत शानबाग ऐलस्वर. त्याच्यानंतर अनंत गणेश शानबाग. त्याच्यानंतर कीर्ती महेश शानबाग 92.40. पुरा जण नम्र विनंती, चेंडूवान मस्त मेहनत घेतल्या. विभूति उल्लास शानबाग. उनका हौसला बढ़ाइए, जोरदार ताली होना चाहिए. जब प्राइज लेने आएंगे बच्चे जोरान ताली मारता पुरा जण. विभूति उल्लास शानबाग 92.40.
तदनंतर लावण्य गिरीश कामत 92.20. लावण्य गिरीश कामत 92.20. दिव्यांश राम भट्ट 92%. दिव्यांश राम भट्ट 92%. निकुंज विवेकानंद पै 91.80. निकुंज विवेकानंद पै. तदनंतर आद्या चंद्रकांत भट्ट 91.40. और निकुंज आद्या चंद्रकांत भट्ट. आद्या चंद्रकांत भट्ट वाट दिया ते येता की त्यांनी रिया महेश प्रभु 91.20. रिया महेश प्रभु 91.20. आदव विघ्नेश्वरन नायक 91%. गिव मी अ बिग हैंड वॉलंटियर. बोलो गणपति बप्पा. प्रथम वीरेंद्र भट्ट 90.80. प्रथम वीरेंद्र भट्ट 90.80. अनुश्री प्रमोद नायक 90.20. कोण आले? प्रथम विजेंद्र भट्ट 90.80. तदनंतर अनुश्री प्रमोद नायक 90.20. आईलस्वर अनुश्री प्रमोद नायक. तदनंतर योगेश राजीव शणै 89.20. योगेश राजीव शणै 89.20. गिव अ बिग हैंड वॉलंटियर. गणपति बप्पा. हर्षिता विवेकानंद विजयानंद पै 89.20. हर्षिता विजयानंद पै 89.20. हर्षिता आईलस्वर. अरुण सतीश कामत 88.60. वॉलंटियर. गणपति बप्पा. कार्तिक कृष्ण भट्ट 88%. कार्तिक कृष्ण भट्ट 88%. येता असं. शिवानी योगेश भागवत 86.60. कार्तिक 88%. शिवानी योगेश भागवत 86.60. सत्यम शिवशंकर कुडवा 86.60. सत्यम शिवशंकर कुडवा 86.60. तदनंतर साक्षी जयकुमार शेणे 83.60. साक्षी जयकुमार शेणे येता असं. तदनंतर दृष्टि रामनाथ प्रभु 83.20. दृष्टि रामनाथ प्रभु 83.20. आयला. श्रेया रामदेव कामत 82%. श्रेया रामदेव कामत आईला स्व. श्रेया रामदेव कामत येताच आईला. तदनंतर प्रप्ती जितेंद्र सामंत. प्रप्ती जितेंद्र सामंत 81.80. श्रेया राजेश कामत 80%. श्रेया राजेश कामत 80%. श्रेया आईला बाय. अजिनंतर सीबीएसई 10. ऋषभ महेश प्रभु 96.80. ऋषभ महेश प्रभु 96.80. आईला स्वर. आईला बाय. गौरव माधवराज भट्ट 96.30. आईला. आर्या हरीश कामत 94.60. आईला. आर्या आईला. तदनंतर आर्यन विवेकानंदराव 90.83%. आर्यन विवेकानंदराव 90.83%. यो. नमन सुदर्शन भट्ट 90%. नमन सुदर्शन भट्ट 90%.
वरुण विनोद बलसे 90%. वरुण विनोद बलसे 90% CBSE. I love it. कियारा जयवंत कामत 85.33%. पण मामाना तिन्हीच विचारीचे मला ताके टायमार तान कितले घेऊन अशा बरोबर लॅक करा. हां एक दुवेल आहे एक पुतल पे आणि हे तिन्हीच आहे. कियारा जयवंत कामत 85.33%. आता या SSC चे HSC झालेलं असं हाजी नंतर आता आम्ही HSC घेतात. HSC सुभिक्षा सुदर्शन कामत 94.67%. सुभिक्षा आईल असं. यश अनंत प्रभू 94.67%. यश अनंत प्रभू. त्याच्यानंतर पूजा सुजित पै 94.50. पूजा सुजित पै 94.50. त्याच्यानंतर ऋषभ संतोष शेणे 93.50. ऋषभ संतोष शेणे 93.50. आयला बाय ऋषभ आयला. शरण्य प्रवीण पै 92.83%. कैरवी रविकिरण नायक 92%. हॉटेल हनुमान. कैरवी रविकिरण नायक 92%. सत्यप्रसाद प्रकाश कामत 91.67%. सत्यप्रसाद प्रकाश कामत. त्याच्यानंतर जयंती जयवंत भट 88.33%. जयंती जयवंत भट 88.33%. त्याच्यानंतर प्रतीक्षा दिनेश शेणे 86.83%. प्रतीक्षा दिनेश शेणे आईलस्वर. पूर्वा सदानंद नायक 86.17%. पूर्वा सदानंद नायक 86.17. अनुषा प्रकाश किणी 86%. अनुषा प्रकाश किणी 86%. आईला. रतन संजीव प्रभू 85.67%. रतन संजीव प्रभू 85.67%. कृपा गुरुप्रसाद पै 85.67%. कृपा गुरुप्रसाद पै 85.67%. आईलस्वाय. कृपा. तरुण सुदर्शन भट 84.50. तरुण सुदर्शन भट 84.50. वॉलंटियर. गिव मे बिग हैंड. गणपति बाप्पा. सौम्य शैलेश प्रभू 84.33%. वॉलंटियर अगेन. गणपति बाप्पा. आदर्श संदेश मुडूर 82.33%. आईलस्वाय. आदर्श संदेश मुदूर आईलस्वाय. अगुरी गडबड. प्रणव मोहन शेणे 81.50. प्रणव मोहन शेणे. त्याच्यानंतर मिथाली संतोष पडियार अथवा प्रणव मोहन शेणे. मिताली संतोष पडियार 81.33%. ईशा विनायक नायक 80.67%. आयला. हाजी नंतर CBSE 12th मला SC सिद्धार्थ गुरुप्रसाद शेणे 97%. सिद्धार्थ गुरुप्रसाद शेणे आईलस्वाय. तुम जाते तुम्ही वच्चाना जा उठून वच्चाना जा. इट्स अ बॅड मॅनर्स. तुम्ही घेऊन जात रे तुम्ही वच्चाना जा. इट्स अ बॅड मॅनर्स. विंगडांक प्रोत्साहन देऊ का. सिद्धार्थ. वैष्णवी संजय नायक 91.60. सिद्धार्थ यो. सिद्धांत गुरुप्रसाद शेणे. सिद्धांत गुरुप्रसाद शेणे
अनुषा प्रकाश नायक 90%. अभिषेक अभय कामत 86%. अभिषेक अभय कामत. ICSE 12 अश्विन प्रदीप पाय 86.70. अश्विन प्रदीप पाय ऐलस्वाय. अश्विन प्रदीप पाय. अजनंतर ग्रॅज्युएशन अजिनंतर अविनाश पटकर रिक्वेस्ट करता ताने सर्टिफिकेट दिवका म्हणून. अविनाश पटकर आमगे अनेक अतिथी. आयुष कनकेश कामत BMS CGFA 9.98. आयुष वॉलंटियर थी. अम्मा आयुषाल अम्मा. अंकिता हरीश शेणे PSC CGPA 9.95. अंकिता हरीश शेणे. अंकिता हरीश शेणे तिघे भाव घेतात. अंकिता हरीश शेणे BSc तिघे भाव घेतात. देवयानी व्यंकटेश हेगडे PMS CGPI 9.78. देवयानी व्यंकटेश हेगडे आई लावाय. देवयानी व्यंकटेश हेगडे BMS. गायत्री प्रशांत मल्ल्या BMS. प्रशांत मल्ल्या स्वतः वॉलंटियर 9.73. गणपती बाप्पा. संकेत संतोष पडियार BE मेकॅनिकल इंजिनिअरिंग CGPI 9.66. गिव मे बिगॅन BE मेकॅनिकल. निशांत शांताराम शणे BE कॉम्प्युटर 9.60. गिव मे बिगॅन गणपती बाप्पा. कॉम्प्युटर इंजिनियर. श्रेया सतीश नायक BCom CGPI 9.63. श्रेया सतीश नायक. त्यानंतर श्रेया विवेकानंद शणे BSc CGPA 9.51. श्रेया विवेकानंद शणे ऐलस्वा BSc. त्यानंतर नेहा नागेश हेगडे BMS. नेहा नागेश हेगडे BMS. अद्वैत अजय कुमार हेगडे BTech कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. अद्वैत अजय कुमार हेगडे BTech कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ऐलस्वाय. अद्वैत ऐलावाय ना. वैभवी अजय मल्ल्या BSc कॉम्प्युटर सायन्स. वैभवी अजय मल्ल्या. वैष्णवी संजय बुचले BSc बायोटेक्नॉलॉजी CGPA 9.24. वैष्णवी संजय बुचले आयल्या. अनुक्षा विजेंद्र भट्ट BTech इलेक्ट्रॉनिक अँड कम्युनिकेशन. राबा अनुक्षा एक मिनिट राबा. अनुषा अनुष्का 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 विजेंद्र भट्ट BTech गिव्हन अ बिग हँड इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. गणपती बाप्पा. सक्षम शिवशंकर कामत. सक्षम शिवशंकर कामत BE इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स. BE इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स. कार्तिक संतोष नायक BE IT. BE कार्तिक संतोष नायक IT इंजिनियर ऐलावाय. आदिश जयप्रकाश कामत BCom. आदिश जयप्रकाश कामत. आदिश एनिवाय. अमृता अनंत प्रभू BMS CGPA 9.05. अमृता अनंत प्रभू.
प्रथमेश नरेश शणै बीकॉम CGPA. प्रतीका मुरलीधर कामत बी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. प्रतीका मुरलीधर कामत गिवर बिग हैंड बी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. वृदिका नरसिंह हेगडे पी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. अगेन वृदिका नरसिंह हेगडे गिवर बिग हैंड वॉलंटियर. गणपती बाप्पा. श्रवण शिवानंद शानबाग बी इलेक्ट्रॉनिक्स एंड टेलीकम्युनिकेशन. श्रवण शिवानंद शानबाग. श्रीहरी नरेंद्र कामत बीटेक इलेक्ट्रॉनिक्स एंड टेलीकम्युनिकेशन. श्रीहरी नरेंद्र कामत. श्रीहरी लांब घेतला सर. सर्वेश विश्वनाथ कामत बी इलेक्ट्रॉनिक्स. राधा शिरीष देशपांडे BSc बॉटनी. राधा शिरीष देशपांडे. ईशानी नायक बीकॉम CGPA. ईशानी नायक. गौरी हनुमंत नायक EC. गौरी हनुमंत नायक आयला. ईशा गणेश प्रभु बीकॉम. ये गौरी. ईशा गणेश प्रभु. ईशा वॉलंटियर. ಈಗ दो. सुयश मंजुनाथ शणै BSc एनिमेशन स्पेशल डिग्री. सुयश मंजुनाथ शणै ILSY. सुयश. विघ्नेश वैकुंठ नायक बी CGPA. विघ्नेश वैकुंठ नायक तुगेल पुताले. नितेश नागेश पाय बीकॉम. राम गडबड यो हंगे वॉलंटियर 5 दिवस वॉलंटियर करता. गिव मी बिग हँड. गणपती बाप्पा. करीना जयंत पै BA CGPA 7.5. करीना जयंत पै ILSY. प्रतीक्षा विनायक कामत BCA. प्रतीक्षा विनायक कामत वॉलंटियर गिवर ए बिग हँड. गणपती बाप्पा. मोहित प्रशांत भट्ट बीकॉम बैंकिंग एंड इंश्योरेंस. मोहित प्रशांत भट्ट आगे पूतो वॉलंटियर तो भाई. सर्वेश विश्वनाथ कामत बी इलेक्ट्रॉनिक्स. सर्वेश विश्वनाथ कामत. वेदांत गोपाल कृष्ण पै BSc इन हॉस्पिटॅलिटी. अहमदाबाद आस्तो वालकेश्वर अंतरप्ता आमगेले ऍक्टिव्ह वॉलंटियर मटाचर. गिव मी बिग हँड. गणपती बाप्पा. हर्षिता अशोक किणी BDS डेंटल. हर्षिता अशोक किणी डेंटल BDS. जानवी जयवंत भट्ट बीकॉम अकाउंटन्सी एंड फाइनेंस. जानवी जयवंत भट्ट. या अजिनंतर डॉक्टर गौरीश अनंत कामत MBBS. गिव मी बिग हँड. डॉक्टर ILSY. डॉक्टर फुर्सती ना जास्त कुठलं फुर्सत ना पळ्या. ठीक आहे. सुजय सुहास भट्ट MS इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट. सुजय सुहास भट्ट असं आहे. हे पुरा प्रोफेशनल कोर्स. तुम्हाला कुठला आहे ना. चंदन विजय हुंसवडकर MA.
चंदन विजय उंचवडकर आमगे वॉलंटियर MAE अस्वाय चंदना चंदना विजय उचवडकर MAE गिव अ बिग हँड गणपती बाप्पा नमन सुधाकर शेणै M.Com नमन सुधाकर शेणै M.Com अरवेश उमाकांत गावकर MS कॉम्प्युटर या व्हॉलंटियर गिव मी बिग हँड अरवेश उमाकांत गावकर सर्वेश रमेश मालवणकर MSc इन जिओलॉजी अरवेश हॅलो सर्वेश की संदेश सर्वेश रमेश मालवणकर MSc जिओलॉजी डॉक्टर वेंकटेश नरेंद्र हेगड़े PhD डॉक्टर वेंकटेश नरेंद्र हेगड़े PhD ऐलसवर ईशा वेंकटेश कामत LLB लॉयर ईशा वेंकटेश कामत गौरव गुरुदत्त प्रभु CA चार्टर्ड अकाउंटेंट गौरव एनीवे नागरिकता स्कीम डॉक्टर अनिल अनंत शानबाग PhD अनिल अनंत शानबाग PhD अक्षय अनिल अनंत शानबाग अक्षय अजय भंडारकर M.Tech IIT कोणाला बोलून सांगेले सभेचे अक्षय अजय भंडारकर M.Tech IIT सिद्धार्थ रामकृष्ण नायक MBA IT सिद्धार्थ रामकृष्ण नायक ऐलसवर माया विश्वनाथ कामत चार्टर्ड अकाउंटेंट CA माया विश्वनाथ कामत ऐलसवर गिव अ बिग हँड चार्टर्ड अकाउंटेंट मानसी पांडुरंग शणे MBA इन मार्केटिंग मॅनेजमेंट मानसी आमगेले व्हॉलंटियर तिगे लहान व्हॉलंटियर गिव गणपती बाप्पा विजया S प्रभु MBBS विजय S प्रभु सॉरी MBBS डॉक्टर विजय S प्रभु MBBS येनी डॉक्टर फुसत नाही नाव श्रुती श्रीनिवास पाय MBA ऐलावर आणि मला प्रोफेशनल काम आणि ऑफिसर असतात गोविंदराज मुरली कामत डॉक्टर अगेन डॉक्टर गोविंदराज मुरली कामत MBBS बिग हँड डॉक्टर त्याच्यानंतर अक्षय विजय कामत M.Tech इन जिओ फिजिकल टेक्नॉलॉजी अक्षय विजय कामत आयला सिद्धार्थ रामकृष्ण नायक MBA IT घेतलं सिद्धार्थ अक्षय विजय कामत विद्या सुधाकर प्रभु MA सायकोलॉजी विद्या सुधाकर प्रभु MA सायकोलॉजी डॉक्टर राघवेंद्र बालचंद्र पंडित MD जनरल मेडिसिन गिव मी बिग हँड डॉक्टर आयला गणपती बाप्पा डॉक्टर राघवेंद्र बालचंद्र पंडित फॅमिली इज ओनली इटसेल्फ नेम इटसेल्फ इज पंडित म्हणरे डॉक्टरचे अर्चना रघुराम प्रभु चार्टर्ड अकाउंटेंट अर्चना रघुराम प्रभु गिव अ बिग हँड व्हॉलंटियर ऑल्सो बोलो गणपती बाप्पा समीदा सतीश भट्ट CFA समीदा सतीश भट्ट इगल बहिणी व्हॉलंटियर विजय भट्ट मामाले भावाल जुव समीदा सतीश भट्ट CFA
हितेश रामचंद्र कामत M.Com. हितेश रामचंद्र कामत. प्रार्थना पी कामत CA. प्रार्थना पी कामत CA. Give her a big hand. Chartered accountant गणपती बाप्पा. त्याच्यानंतर धृती संतोष शणे MSc. ती आता इटलीन तसं इटली गेला तिका त्यांच्या युनिव्हर्सिटी ऑफ मिलान त्यांनी तिका सिलेक्ट करून त्यांचे रस्ते MSc नॅनो सायन्स अँड नॅनो टेक्नॉलॉजी तिघे भाऊ विनायक आणि एक पेंटिंग कोणाला असेल धृती विनायक शणे. आणि कोणाला बाकी असणारे उठोजनाच्या हांव आता आमचे मुख्य अतिथी बिराजदार साहेब यांना 2 शब्द बोलून मुलांना प्रोत्साहन करणं हे मी मागून घेतो. स्पेशल रिक्वेस्ट बिराजदार साहेब 2 शब्द बोलून आमच्या मुलांना उत्तेजित करा. उठोजनाच्या बॅड मॅनरचा गणपती बाप्पा मोरया. GSB सेवा मंडळाचे अध्यक्ष कामत साहेब, जनरल सेक्रेटरी कामत साहेब आणि अध्यक्ष पुराणिक साहेब, GSB सेवा मंडळाचे इतर पदाधिकारी मंचावर उपस्थित असलेले, गणपती बाप्पा या मूर्तीचं जे कलाकार आहेत, जे बनवणारे मूर्तिकार आहेत, 3 पिढ्यापासून बनवतात, आपले भट साहेब, सर्व इथं उपस्थित असलेले विद्यार्थीगण आणि पालकगण. आपला हा जो गणपती आहे GSB गणपती मुंबईमध्ये अतिशय प्रसिद्ध आणि नवसाला पावणारा असा गणपती आहे. या ठिकाणी दर्शनाला येण्यासाठी अनेक जण कोशिश करतात, दिवसभर थांबतात, 8-8 घंटे 10-10 घंटे आणि दर्शन घेऊन जातात. आणि बाप्पांचा सुद्धा या सर्व भक्तांना आशीर्वाद मिळतो, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत फर्स्ट स्टँडर्डपासून ते डॉक्टरेटपर्यंतचे त्यांनासुद्धा आशीर्वाद मिळतो आणि ते आपल्या शिक्षणामध्ये त्यांना यश मिळतं. आजचा जो प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला आहे अतिशय चांगला आणि स्तुत्य. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई, वाशी, नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाई, वाशी, नवी मुंबई. आपण सर्वजण या क्षेत्रात मंगलनगरी मायापुरी, मंगलनगरी मायापुरी, संग शिशांक घेऊन चारी, संग शिशांक घेऊन चारी, गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला हरी,
गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेद व्यास हरि जय जय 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 घेऊन योरे तो गजाननानंद घेऊन योरे तो गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस योरे आमचे हृदयना वरस वरस योरे आमचे हृदयना आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे आनंद घेऊन योरे आनंद घेऊन योरे तू गजानना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपती
सुरपति मंगल मूर्ति। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक। श्री हरि चरण भगुति प्रदायक। श्री हरि चरण भगुति प्रदायक। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। घेरे तुरंग पूजा गजानना। घेरे तुरंग पूजा। घेरे तुरंग पूजा गजानना। घेरे तुरंग पूजा। हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ। हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ। दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना। दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना। घेरे तुरंग पूजा गजानना। घेरे तुरंग पूजा। घेरे तुरंग पूजा गजानना। घेरे तुरंग पूजा। सेवा दीक्षेनु मिळता भक्त जन यात्रा। सेवा दीक्षेनु मिळता भक्त जन यात्रा। मागता भाग्याची भिक्षा संसाराची सुरक्षा। मागता भाग्याची भिक्षा संसाराची सुरक्षा। अंगणात मागिले अंगण करता पूर्ण। अंगणात मागिले अंगण करता पूर्ण। काळिकेचो देव सकल योगाक
उपास्महे एकदन्तम् उपास्महे जय गुरु गणेश जय जय गणेश पाहि मां जय जय गणेश जय गुरु गणेश जय जय गणेश रक्षमा आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान भाग्य प्राप्ति जल्ले गुरु सुधींद्र हस्तान संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन संकल्पाक साक्षियति माधवेंद्र वृंदावन पूजन केल्लले फल उदरांतु धारण पूजन केल्लले फल उदरांतु धारण अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे तू गजानना मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा मंगल करी रे सन्मति दीनु पार्वती पौरा पार्वती पौरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना गुरु गणेशा
सिद्धी बरेपण गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण आनंद घेऊन यो रे तो गजानना आनंद घेऊन यो रे तो गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे तू गजानना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपति
सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने
जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परम पवन परमात्मने परात्परा परम आत्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास साक्षियति माधवेन्द्र वृन्दावन संकल्पाक साक्षियति माधवेन्द्र वृन्दावन पूजन केल्लले फल उदरांतु धारण पूजन केल्लले फल उदरांतु धारण अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान अनुपम मूर्तिले काणिकेचे आस्थान आनंद घेऊन योरे तू गजानना आनंद घेऊन योरे तू गजानना
करी रे सन्मती दीनु पार्वती पोरा पार्वती पोरा मंगल करी रे सन्मती दीनु पार्वती पोरा पार्वती पोरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा दाकई उज्वाडू तू सदई घरा घरा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपणा गुरु गणेश सेवेना गुरु गणेशा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपणा गुरु गणेश सेवेना सुख सिद्धी बरेपणा गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण गणेशाले चरणांक शरणैले संपूर्ण आनंद घेऊन यो रे तो गजानना आनंद घेऊन यो रे तो गजानना मूषिक वाहन गौरीश नंदना मूषिक वाहन गौरीश नंदना वरस वरस यो रे आमचे हृदयना वरस वरस यो रे आमचे हृदयना आनंद घेऊन यो रे तू गजानना आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे आनंद घेऊन यो रे तू गजानना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशांकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपा कर निरंतर सुखकर दुःख
हर कृपा कर निरंतर ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्री हरि चरण भकुति प्रदायक श्री हरि चरण भकुति प्रदायक ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा
वैभवाचो उत्सवो गुरुकृपेण चलता वैभवाचो उत्सवो सर्वांग भांग्र शिंगार ज्योतिचो देवो सर्वांग भांग्र शिंगार ज्योतिचो देवो वरस वरस गेवनु येत्त सुखाचो पावसो वरस वरस गेवनु येत्त सुखाचो पावसो विश्वाचो अधिपती देवो आमगेलो गणेशो विश्वाचो अधिपती देवो आमगेलो गणेशो हे रे तुरंग पूजा गजानना गे रे तुरंग पूजा हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ हे रंबा गजवदना निर्विघ्न शुभारंभ दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना दूर करी दुःख दुरित हे शिवनंदना घे रे तुरंग पूजा गजानना घे रे तुरंग पूजा घे रे तुरंग पूजा गजानना घे रे तुरंग पूजा अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदं तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे एकदन्तम् उपास्महे
గుర్తుందా? గుర్తుందా మన పూజ 10 నిమిషాలు ఉందా వాడట ತುಲಾಭಾರದ ಟೋಕನ್ ಫ್ರೆಂಡ್ ಹಾಕಲೆಲ್ಲ ತುಲಾಭಾರ ಅಂತ ಇತ್ತ ಹಾಕಲೆಲ್ಲ ಫಂಡ್ ಸ್ವಲ್ಪ ಟೋಕನ್ ಸಿಕ್ಕುನೆ ಫಂಡ್ ಹಾಗೆ ಕಾಂಡ ಬೇಗ ಬರ್ತಾರೆ ಅಲ್ಲೇ ಗೊತ್ತಿದೆ ಈಗ ಒಂದು ಜಾಗ ಒಂದು ಜಾಗ ತಿಕ್ಕೊಂಡು ಎರಡು ಜಾಗ ಇಚ್ಚಿ ಅವ ಎಂಟು ಸುಮಾರು ಅಲ್ಪನೆ ಬೇಗ ಬರ್ತಾನೆ ಬೇಗ ಟೋಕನ आता रंगपूजा झालेला असा नेक्स्ट दीपाराधने पूजा करेक्ट ना अनिकेत अजिनंतर दीपाराधने पूजता आमगे लंगा LIC चे चेअरमॅन श्रीमान सिद्धार्थ मोहंती
हांगा आयिल्ले GSP सेवा मंडळ तांकां हार्दिक स्वागत करतात. तांणी लास्ट इयर सुद्दां हांगा आयिल्ले तान्नी LIC हावसिंग आशिल्ले नवे अवनದು LIC चे मागून दिलेले आमी अवनದು LIC चे लाइफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे नंबर 1 इन्स्टिट्यूशन ताजे चेअरमॅन जावन आसा तांकां GSP सेवा मंडळ हार्दिक स्वागत करता.
इलेक्ट्रिशियन प्रोग्राम का चेंज के सामने का लाइट ऑन करो। इलेक्ट्रिशियन प्रोग्राम का सामने का लाइट चालू करो। प्रोग्राम स्टेज के सामने का लाइट। इलेक्ट्रिशियन जरा किचन में जाना है, शॉक लगता है।
ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र
ನನ್ನ ಲಾಸ್ಟ್ ಪೂಜೆ ನಾನು ಅವ ಒಂಜಾಂಡು ರಂಗ ಪೂಜೆ ಅಂಡು ಅದಕ್ಕೊಂಜಾಂಡು पुल्ला पूजल न जाय नाही रंग पूज दीपाराधन अंजली आज पुल्ला पूजे प्रारंभ जाता फ्लावर पूजा प्रारंभ होने वाली है। हमारे यहाँ जलगांव के एमएलए श्रीमान पटेल साहब आए हैं, जीएसबी सेवा मंडल उनका हार्दिक स्वागत करते हैं। ಬತ್ತು ಮುಕ್ಕಲಾತ ಇಲ್ಲಡ ಒಂಜಿ ಅಂಟದು ಹನ್ನೆರವ ಮತ್ತು ಕೋಡೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಸಾರ ಅಂತ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಸಂಜಿನ ಕಳ್ತಿ जलगावचे एमएलए श्रीमान चंदूभाई पटेल हांग आयिल्ले आसाची जीएसबी सेवा मंडळ तांकां हार्दिक स्वागत करता। सुनील शिंदे ಅಪ್ಪ ಸೇವೆ ಉಂಟು शिवसेनाचे ಗಣಮ ಉಂಟು ಕೆಲವು ಪೂಜೆ ಸೇವೆ ಉಂಟು हांग आयिल्ले आसाची जीएसबी सेवा मंडळ तांकां हार्दिक स्वागत करता। ಹಾಂ ಒಂಜಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಬರೋಡು ಹಾಂ ಅರೇಗ ಬೆಸ್ಟ್ ಬೋಳಿಸ್ತಾರೆ ಬೆಸ್ಟ್ ಬೋಳಿಸ್ತಾರೆ ಎಸ್ ಐ ಬೆಸ್ಟ್ ಲುಂಗಿ ಸಾಲ್ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ ಮೂಲ ಮಾತಾಡಲ್ಲ
ಲಾಸ್ಟ್ ಪೂಜೆ ನಾನು ಅವ ಒಂಜಾಂಡು ರಂಗ ಪೂಜೆ ಉಂಡು ಅದಕ್ಕೊಂಜಾಂಡು
थोड़े तो ರಾತ್ರಿ ಪೂಜೆ ಆಯ್ತು ರಾತ್ರಿ ಪೂಜೆ ಬರ್ತೀವಿ 10 ಮುಕ್ಕಲೆ ನಮ್ಮ ಬಿದ್ದಾರ್ದ ಒಳ್ಳೆ ಹೊರಡಿತ್ತೀರ ನಟನಿತ್ತೀರ ಎಪ್ಪಡ ಬಿರಾಡಿಪ್ಪು ಒಂಜೊಂಜಿ ಆರತಿ ಒಂಜಿ ಆರತಿ ಒಂಜೊಂಜಿ ಗಂಟೆ ಮೂಡ ಗಣಪತಿ ಮಾಮೂಡ ಗಣಪತಿ ಉಂಟು ಆಯ್ತಾ ಒಂಜೊಂಜಿ ಗಂಟೆ ಆರತಿ ಉಂಟು ನಾಳೆ ಆರತಿ
व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई. या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी. के स्टेज के पास आइए.
या सक्कड व्हिडिओचे प्रायोजकत्व श्री दीपक भास्कर शेणाय वाशी नवी मुंबई.